हाय जय मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? छाया किचन पूर्ण तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला आहे शेंगदाण्याचे लाडू. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, आणि लाडू हे अतिशय पौष्टिक आहेत. चला तर आपण थोडं साहित्य पाहूया. साहित्यामध्ये आपण इथे पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहे. पाव किलो शेंगदाणे घेतले तर आपण पाव किलोच गुळ घेतलेला आहे. तर गुळाचा आपण पाक बनवून घेऊया. सर्वप्रथम आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत मंद आचेवर. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. छोटा ग्लास आहे, हा पाणी टाकणार आहोत आपण पाक बनवायला. या गुळ टाकणार आहे. आपण पाक बनवून घेणार आहोत मस्तपैकी गुळाचा. गुळ पूर्णपणे हे विरघळून याचा पाक आपण बनवणार आहोत. चिमटभर मीठ टाकणार आहोत. मस्तपैकी असा पाक आपण बनवून घेणार आहोत. आपला पाक रेडी झालेला आहे, आणि ते आपण मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून घेणार आहोत. हे आपण साल्ट वगैरे याचं काय काढणार नाही, आपण असंच वाटून घेणार आहोत त्याला आबडधोबड. आपला पाक रेडी झालेला आहे, आणि याच्यामध्ये 2 चम्मच तूपही टाकलेलं आहे. तुपाने टेस्ट छान लागते. आपण असं टाकून घेणार आहोत. मिक्सरमध्ये काढून घेतले, त्याच्यात मिक्स करून घेणार आहोत पाकात आपल्या. खूप छान लागतात हे लाडू खायला. मस्त असं एकत्र करून घ्यायचं पाकाला, आणि शेंगदाण्याचं आपण आबडधोबड केलेलं आहे हे. जास्त अशी खरपूस नाही मी भाजलेले. तुम्ही याच्यात तुमच्या आवडीने काजू बदामही टाकू शकतात. तर गॅस आपण बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे, आणि याला आता आपण गॅस बंद करून आता थंड करून आपण लाडू बांधणार आहोत. हे मिश्रण आपण एका ह्याच्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण हे मिश्रण आता काढून घेतलेलं आहे. थोडं हाताला तूप लावायचं, आणि आपण आता हे लाडू आपण बनवून घेणार आहोत. मस्त असे अलगद बनतात, आणि ज्याच्या शरीरात रक्त कमी आहे त्यांना हे खूप असे पौष्टिक लाडू आहेत खायला. ह्याला आपण जास्त खरपूस नाही भाजलेले, असे म्हणजे थोडे हेच भाजलेले आहे. शेंगदाणे असे एकदम खरपूस नाही भाजायचे. बघा ते मस्त लाडू रेडी झालेला आहे आपला. अशा प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घ्यायचे. गोड तुम्ही कमी खात असलात ना, थोडासा एवढा अर्धा तुकडा गूळ काढून ठेवायचा. मी पाव किलोच गूळ घेतलेला आहे. असे मस्त तयार होतात लाडू छानपैकी. अशा प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घेणार आहोत. तुम्ही ह्या मिश्रणाची चिक्की बनवू शकतात. चिक्की पण छान लागते. मस्तपैकी आपले लाडू रेडी झालेले आहेत.
अशा प्रकारे आपले शेंगदाण्याचे लाडू रेडी झालेले आहेत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता बाय.